नमस्कार काव्य शिको, जय गुरुदेव। आज गुरुपौर्णिमा, तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा। मित्रांनो, माणसाच्या जीवनात गुरुचे स्थान हे खूप मोठं आहे। गुरु नाही तर खरं ज्ञान मिळतच नाही। पण आज आपण बघतो गुरु आध्यात्मिक किंवा असं ब्रह्म जाणणारे, म्हणजे ब्रह्म कोणाला जाणताच येत नाही, त्यासाठी खूपच मोठा योगी असावा लागतो, तेव्हा त्याची कल्पना येते। पण मला असे एक दोघे जण भेटले काही की त्यांचे गुरु पहिल्या भेटीत ब्रह्म दाखवतात असं सांगणारे भेटले। आता कृष्णाने अर्जुनाला ते दिव्यरूप दिसलं पाहिजे, दिव्यरूप कळलं पाहिजे, जाणता आलं पाहिजे म्हणून दिव्यदृष्टी दिली होती असं म्हणतात। आणि हे गल्लीबोळातले गुरु पहिल्या भेटीत ब्रह्म दाखवतात। तर असे काही गुरु आहेत की ते माणसांना कळतच नाही। कसं होतं, प्रापंचिक जीवनात माणसाच्या अडीअडचणी अनेक असतात आणि मग साधी माणसं असतात, ज्यांना फारसं काय कळत नाही किंवा खूप ज्ञान नसतं, अशी पण ते गुरुच्या मागे लागतात। आणि मग कुठला ते गल्लीबोळातला गुरु, मग त्याचा चांगला अनुभव नाही आला, मग दुसरा गुरु, तिसरा गुरु असं असतं। गुरु तुमचं नशीब नाही ना बदलत। गुरु तुम्हाला मनसामर्थ्य देतो, अडचणीत वाट दाखवतो, अंधारात म्हणतात तर प्रकाश दाखवतो, तसं असतं। आणि कसं वागावं जीवनात, काय करावं हे आपले आईवडील सांगतात, शिक्षक शिकवतातच, पण त्याला मर्यादा असतात। आईवडील ठराविक वयापर्यंत असतात किंवा त्यांचं ज्ञान, आपले श्रेष्ठ देवासारखेच असतात आईवडील, पण त्यांचं ज्ञान मर्यादितच असतं। शिक्षकसुद्धा आपल्याला शालेय जीवनात लागतात। पुढे जे आपल्याला गहन प्रश्न असतात, गूढ प्रश्न असतात, त्याची उत्तरं मिळवायला, सांगायला गुरु लागतात। अर्थात त्या प्रश्नांची उत्तरं ती जो माणूस व्यवस्थित सांगेल, खरेखुरे सांगेल, तो गुरु। ते हे सांगण्यासाठी त्याला ते ज्ञान पाहिजे, तर असा गुरु असावा लागतो। आणि गुरु नाही तर ज्ञान नाही असं म्हणतातच। म्हणून गुरु हा जीवनात आवश्यक आहे, पण तो सद्गुरू असला पाहिजे, चांगला गुरु असला पाहिजे। चुकीचा मार्ग दाखवणारा, सोपा मार्ग, शॉर्टकट सांगणारा गुरु असता कामा नये। तर आता आपण एक आज गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचे महती सांगणारा, गुरुचं महत्त्व सांगणारा, गुरुची थोरवी सांगणारा असा एक आपण एक 2-3 दिवसापूर्वी अभंग सप्ताह केलाच, संतांवरील अभंग। हा सुद्धा आज अभंग आहे। शीर्षक आहे गुरु विना व्यर्थ। मातीचा हो गोळा माणूस जन्मता, मातीचा हो गोळा माणूस जन्मता, जरी खाता पिता असे तरी, शिकविती सारे माय तात आप्त, शिकविती सारे माय तात आप्त, सखे गणगोत भवत आलं, एक एक दालन करीती समृद्ध, एक एक दालन करीती समृद्ध, सारे शिष्यवृंद शाळातुनी, घडतो माणूस स्वानुभवातुनी, घडतो माणूस स्वानुभवातुनी, परी नाही कुणी सर्वज्ञानी, परी नाही कुणी सर्वज्ञानी, आईविन बाळ जलविन मासा, आईविन बाळ जलविन मासा, गुरुविन तैसा हतबल, जगी गुरु फार ढोंगी पदोपदी, जगी गुरु फार ढोंगी पदोपदी, ओळखावा आधी फसू नये, जगी गुरु फार ढोंगी पदोपदी, ओळखावा आधी फसू नये, गुरुविना ज्ञान नाही खरे जाणं, गुरुविना ज्ञान नाही खरे जाणं, गुरु व्हावं पण ब्रह्मज्ञानी, गुरु व्हावं पण ब्रह्मज्ञानी, सुसाट मनाला गुरुचा लगाम, सुसाट मनाला गुरुचा लगाम, दूर करी भ्रम नित्य गुरु, सुसाट मनाला गुरुचा लगाम, दूर करी भ्रम नित्य गुरु, गुरु कृपा होता पांगळा धावेल, गुरु कृपा होता पांगळा धावेल, आंधळा पाहिलं ब्रह्म सारे, गुरुठाई निष्ठा अडळ जायाची,
गुरुठाई निष्ठा अडळ जयाची, चिंता वाही त्याची सद्गुरू. गुरुठाई निष्ठा अडळ जयाची, चिंता वाही त्याची सद्गुरू. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा अभंग कविता आवडली तुम्हाला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो करा आणि तुमच्या मित्रमंडळीला गुरुचं महत्त्व कळायला, समजायला ही कविता तुम्ही शेअर करा. धन्यवाद. परत भेटू पुढच्या कवितेत.